नमस्कार मंडळी, मराठी गार्डनर या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत. बागकाम करताना आपण बऱ्याच साऱ्या खतांचा वापर करतो. ज्यावेळी रासायनिक खते वगैरे अस्तित्वात नव्हती, त्यापासून झाडांवर राखेचा वापर केला जात होता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बागकामामध्ये राखेचा वापर कसा प्रभावीपणे करायचा याची माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. गावाकडे राख ही मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. शहरी भागात राहणाऱ्या लोकांना राख मिळणे थोडे कठीण जाते, पण शेजाऱ्यांच्या मार्फत किंवा गावी गेल्यावर आपल्याला आवश्यक तेवढी राख आहे ती घेऊन आल्यास आपल्याला राख आहे ती सहज उपलब्ध होऊ शकते. आता आपण पाहूया की राखेमध्ये असे काय गुणधर्म आहेत ज्यामुळे आपण राखेचा वापर आहे तो बागकामामध्ये करू शकतो. राखेमध्ये फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम, बोरॉन, झिंक इत्यादी मूलद्रव्यांचा मुख्य स्रोत असतो. राखेमध्ये विविध प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट असल्याने झाडाच्या वाढीसाठी याचा उपयोग आपण करू शकतो. कुंडीमधील झाड आहे त्याच्याजवळ जर शेवाळ धरला असेल तर तिथे आपण राखेचा वापर केला तर ते आपल्याला फायदेशीर होते. बियांची साठवणूक करण्यासाठी राखेचा वापर केला जातो. तुम्ही पाहिले असाल की कोकणामध्ये कोकमाच्या ज्या बिया आहेत त्यांना राख लावून ठेवली जाते, जेणेकरून त्यावर कीड येऊ नये व त्याची उगवण क्षमता आहे ती टिकून राहावी, त्यासाठी त्याचा आपण राखेचा वापर करत असतो. कुंडीतील आम्लाचे प्रमाण कमी करण्याचे काम आहे ते राख करत असते. माती ॲसिडिक झाल्यास राखेचा वापर करता येतो. राखेला ॲसिड न्यूट्रलायझर सुद्धा म्हणतात. झाडांवरील येणारे विविध किडी व रोग यापासून झाडाचे संरक्षण करण्यासाठी राखेचा वापर केला जातो. फळ व फुलधारणेसाठी ही राखेचा उपयोग केला जातो. राख आहे ती शक्यतो मोठ्या झाडाच्या लाकडाचा वापर करून केलेली असावी. त्याच्यामध्ये जास्त पोषक तत्वे असतात. राखेचा अतिवापर आहे तो आपण टाळला पाहिजे. आता आपण पाहूया राखेचा वापर आहे तो आपण बागकामामध्ये कसा करावा. कुंडीतल्या झाडासाठी जर आपण राखेचा वापर करत असू तर त्यावेळी आपण प्रथम आहे कुंडीतली माती आहे वरच्या लेवलची ती आपण पहिली सेल करून घ्यायची आहे. साधारण 10 ते 12 इंचाच्या कुंडीसाठी आपण 1 ते 1.25 इंच आहे तो राखेचा वापर करणार आहोत. साधारण 1 ते 1.5 महिन्याच्या अंतराने आपण या राखेचा आपण त्याच्यावर प्रयोग करू शकतो. झाडाच्या आवश्यकतेनुसार आपण त्या राखेचा आपण प्रयोग करायचा आहे. राख टाकून झाल्यावर आपण त्याला थोडे पाणी द्यायचे आहे. झाडांवर कीड मावा याचा प्रादुर्भाव झाल्यास आपण त्या झाडावर आहे तो राखेचा प्रयोग करू शकतो आणि 24 तासानंतर ती राख आहे ती आपण पाण्याच्या साहाय्याने धुवून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे गोगलगायीचा बागकामामध्ये जर वावर आपल्याला दिसल्यास त्याच्या नियंत्रणासाठी आपण राखेचा छिडकाव करू शकतो. आता हा छिडकाव कसा करायचा आहे तो आता आपण पुढे पाहूया. झाडाच्या प्रत्येक पानावर राख पडेल अशा प्रकारे आपण ती राख आहे ती झाडावर टाकायची आहे. 24 तासानंतर ही राख आहे ती आपण स्प्रे बॉटलच्या माध्यमातून आहे ती धुवून घेणार आहोत. झाडावर बुरशीचा प्रादुर्भाव दिसल्यास त्या झाडाच्या बुंद्यामध्ये आपण थोडी राख टाकून त्याला थोडे पाणी द्यायचे आहे. ॲडेनियम सारखी जी झाडं आहेत त्याला अल्कलीयुक्त असा मीडिया आवश्यक असतो. त्याच्यामुळे त्याच्या पॉटिंग मिक्सचरमध्ये आहे जे आपण राख चाळल्यानंतर जो काडी कचरा उरतो तो टाकल्यास आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण जी स्थायीरूपी खतं आहेत ती झाडांना वेळोवेळी देत असतो. त्या खतांमध्ये जर राखेचा जर वापर केला तर त्या खतांची कार्यक्षमता आहे ती वाढल्याची आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर झाडाची मूलद्रव्य शोषून घेण्याची क्षमता आहे तीही वाढल्याचे आपल्याला पाहायला मिळते. तर आपण साधारण अर्धा किलो जे खत आहे त्याच्यामध्ये साधारण 2 चमचे राख आहे ती मिसळणार आहोत आणि ते आपण खत आहे ते आपल्या झाडांना देत राहणार आहोत.
अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बागेमध्ये राखेचा वापर आहे तो प्रभावीपणे करून तुम्ही तुमची बाग आहे ती फुलवू शकता. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.